वेलकम टू रश्मीज रसोई। वांग्याचं भरीत तर आपण नेहमीच बनवत असतो। आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीचं शेवग्याच्या शेंगाचं भरीत कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। शेंगाचं भरीत बनवण्यासाठी किंवा शेवग्याच्या शेंगांचं भरीत बनवण्यासाठी आपण हे बघा 3 शेवग्याच्या शेंगा घेतल्यात। नंतर एक मोठ्या साईजचा कांदा, 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेणार आहोत, 2 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। नंतर ह्या भरीतासाठी क्रश बनवण्याकरता कोथिंबीर घेतली आहे मूठभर, 3 हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या 8 ते 10, आल्याचा तुकडा। ह्याचं असं आपण हे क्रश किंवा वाटण तयार करून घ्यायचं आहे। पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा धणा जिरा पूड, पाव चमचा गरम मसाला यूज करणार आहोत। सर्वात आधी ह्या शेंगा आहेत ना, ह्या आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे। खरं चुलीवरच्या शेंगा भाजलेल्या खूप छान टेस्ट येते, पण आता बिल्डिंग मध्ये ते पॉसिबल नाही, म्हणून मी ह्या गॅसवरच भाजून घेते। शेंगा, टोमॅटो आणि हा कांदा आहे, हे आपण सर्व वस्तू गॅसवर भाजून घेऊया। आपण वांग्याचं भरीत करताना जेव्हा ही जाळी ठेवतो ना, सेम तीच जाळी मी इथे गॅसवर ठेवली आहे। आणि आता एक एक करून ह्या शेंगा आपण ह्याच्यावर भाजून घ्यायचे आहेत छान। ह्या शेंगा स्वच्छ धुवून मी पुसून घेतल्यात। आणि हे बघा, हे टोमॅटो वगैरे आहे ना, टोमॅटो, कांदा, ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे। उलटपालट करून शेंगा या भाजून घेऊया। हे बघा, अशा छान खरपूस व्हायला हव्यात त्या। तुम्ही बघू शकता ह्या शेवग्याच्या शेंगा छान खरपूस अशा भाजून झाल्यात। हे आता मी एका प्लेट मध्ये काढून घेते। आणि कांदा आणि टोमॅटो देखील आपण तसाच भाजून घेणार आहोत, कारण का कांदा आणि टोमॅटो भाजायला थोडासा वेळ जातो। तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो देखील आपला व्यवस्थित भाजून झालाय। आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ केली आहे आणि हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण ह्याच्यात काढून घेणार आहोत। थोडंसं गार झालं का आपण ह्याचं साल काढून ह्यातला गर काढून घ्यायचा आहे। शेंगा, कांदा आणि टोमॅटो गार होईपर्यंत आपण ह्याचा क्रश तयार करून घेऊया। मी इथे 3च हिरव्या मिरच्या घेतल्यात मोठ्या मोठ्या। तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। अशा पद्धतीने हा क्रश आपण तयार करून घेणार आहोत। हे बघा, उघडून दाखवते। या क्रशरमध्ये अगदी व्यवस्थित असा हा आपला आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचा क्रश तयार झालाय। असा क्रशर नसेल तरी हरकत नाही। हा क्रशर अगदी इझिली आपल्याला बाजारात अवेलेबल असतो आणि एक 100-150 रुपयालाच मिळतो। ह्याच्यात देखील तुम्ही तसाच क्रश बनवू शकता किंवा मिक्सरला देखील पाणी न घालता थोडंसं जाडसर आलं लसूण क्रश बनवू शकता। क्रश तर आपला तयार झालाय आणि हे बघा, शेंगा पण थोड्याशा गार झाल्यात, म्हणजे आपण हात लावू शकतो असं। आणि आतला गर अगदी व्यवस्थित शिजलाय। आता हा पूर्ण गर आपल्याला आहे ना असा काढून घ्यायचा आहे। हे बघा, ह्याच्यावर मी ह्या कटिंग पॅडवर काढते, म्हणजे पूर्ण हा गर आहे ना व्यवस्थित निघेल। अशाच पद्धतीने सर्व शेंगांचा गर मी काढून घेते।
आणि सुरीनी काढला का हे बघा पूर्ण साला म्हणजे फक्त साल बाजूला राहतं आणि पूर्ण गर हा निघतो। अशा पद्धतीने सर्व शेंगांचा हा गर मी काढून घेते। तुम्ही बघू शकता पूर्णपणे हा गर आपण ह्या शेवग्याच्या शेंगांचा काढून घेतला। हे बघा फक्त साल बाकी राहिलाय। आता हे व्यवस्थित आपल्याला आहे ना बारीक कापून घ्यायचं आहे। एकदम चॉप करता येईल असं बारीक आपण हे कापून घेऊया। आता हा पूर्णपणे गर जो आपण व्यवस्थित एकदम स्मॅश करून घेतलाय तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आणि आता हा टोमॅटो कांदा वगैरे पण सेम अशाच पद्धतीने आपल्याला साल काढायचे आहे वरचं। टोमॅटोचं देखील साल काढून घेऊया आपण। कांदा आणि टोमॅटोचं साल काढून घेतलंय। आता हा पण आपण अगदी बारीक चिरून किंवा स्मॅश करूनच घ्यायचा आहे। हे बघा कांदा टोमॅटो पण व्यवस्थित एकदम बारीक असं चिरून किंवा क्रश करून घेतलंय। आता लगेचच आपण ह्या शेवग्याच्या शेंगाच्या भरीताला फोडणी देणार आहोत। गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवलाय। यात आपण 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आपण मीडियम वर करायची आहे। आणि आता याच्यात आपण फोडणीला राई घालूया, नंतर जिरं, थोडंसं हिंग घालणार आहोत, कढीपत्त्याची पानं, नंतर हा जो आपण आलं लसूण क्रश तयार करून घेतलाय तो ऍड करूया। जवळपास 3 टेबलस्पून एवढा तरी आपण हा आलं लसूण क्रश यूज करणार आहोत। आलं लसूण क्रश ऍड केल्यानंतर लो फ्लेमवर ह्याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलावरच, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा दूर होतो। तीन टेबलस्पून आपण आलं लसूण क्रश ह्याच्यावर छान परतून घेतलाय। आता ह्यात आपण हळद घालणार आहोत, नंतर हे धणा जिरा पूड घेतली आहे। धणा जिरा मेथी आणि बडीशेप पूड आहे, ही मी घरीच बनवली। ह्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे की ती कशी बनवायची ते। आणि हा गरम मसाला अगदी पाव चमचाच। हा गरम मसाला देखील आपण घरीच बनवला आहे, त्याचा पण व्हिडिओ अपलोड केलाय का हा गरम मसाला आपण कसा बनवतो। आता तेलावर छान हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा कलर आलाय। आता या स्टेजला आपण हे कांदा टोमॅटो आहे ना अगदी क्रश करून घेतलंय ते ऍड करूया। ते ऍड केल्यानंतर पुन्हा आपण मीडियम फ्लेमवर छान ह्याला आपल्याला असं परतून घ्यायचंय। नंतर यात आपण हा शेवग्याच्या शेंगाचा जो गर काढून घेतलाय तो देखील ऍड करूया। तो ऍड केल्यानंतर चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत।
आता गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवर ह्याला छान परतून घेते, म्हणजे हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, तरच सगळे फ्लेवर्स या शेंग्याच्या भरितामध्ये उतरतील। एक मिनिटभरासाठी तरी मीडियम फ्लेमवर मी हे छान परतून घेतलंय। आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया। झाकण ठेवून गॅसची फ्लेम मी लो करते आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी लो फ्लेमवर ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे। 2 ते 3 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं शेवग्याच्या शेंगाचं भरीत रेडी झालंय। गॅसची फ्लेम मी आता हाय करते। हाय फ्लेमवर ह्याला छान परतून घेऊया। थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्याच्यात। जेवढं दिसायला हे सुंदर आहे तेवढंच टेस्टला पण खूप छान लागतं। आता हे रेडी झालेलं शेवग्याच्या शेंगाचं भरीत आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि अगदी वेगळी अशी ही रेसिपी शेवग्याच्या शेंगाच्या भरिताची आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। हे तुम्ही भाकरी चपाती सोबत देखील खाऊ शकता, किंवा जर कधी कोणती एकच आमटी केली तर त्याच्या जोडीला देखील हे तुम्ही बनवू शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे वेगळ्या पद्धतीचं शेवग्याच्या शेंगाची भरिताची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे शेवग्याच्या शेंगाचं भरीत ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे शेवग्याच्या शेंगाचं भरीत कसं झालंय ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या शेवग्याच्या शेंगाच्या भरिताचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।